माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीला आपण गणपतीची पूजा करतो। तर ती कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहे। तर मी तर पूजेसाठी काय काय घेतले ते सांगते। इथं मी हळकुंड, सुपारी, खारीक, खोबरं आणि बदाम घेतलाय पूजेसाठी आणि अक्षदा। इथं गणपतीची मूर्ती आपल्याला धुवून स्वच्छ करून घेण्यासाठी। माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज गणपतीची पूजा करतो। ती पूजा कशी करायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे। आणि त्यासाठी मी इथं खारीक, खोबरं, बदाम आणि सुपारी घेतली आहे पूजेसाठी आणि अक्षदा। इथं पाणी आहे आणि जास्वंदाची फुलं जी गणपतीला खूप आवडतात आणि दुर्वा, हळदी कुंकू, साखर नैवेद्यासाठी आणि पाटावरती मांडण्यासाठी शुभवस्त्र, पांढरं वस्त्र। तो कोणत्याही कलरचं चालेल, लाल किंवा पांढरं घ्या शक्यतो। आणि इथं गणपतीची मूर्ती आहे आणि इथं मी पाट मांडला आहे। तर ती पूजा कशी करायची चला सुरुवात करू आपण। पूजेला सुरुवात करू आपण। तर मला आता पाटावरती आपल्याला हे पांढरं वस्त्र हे मांडून घ्यायचं आहे। आता आपण हे पाटावरती मी मांडून घेते आणि दाखवते तुम्हाला। तर हे बघा, आता मी पांढरं वस्त्र मांडून घेतलं आहे। तर आता आपल्याला गणपतीची मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे। तर आपण आधी गणपतीला स्नान घालू, स्वच्छ धुवून घ्यायची आहे। मी एका हाताने पूजा करते कारण मी तुम्हाला दाखवते पूजा कशी करायची ते। हे बघा, अशा आपल्याला मूर्ती हाताने स्वच्छ करून घ्यायची आहे। हे बघा, आता मी मूर्ती स्वच्छ करून पुसून मांडून दाखवते तुम्हाला। तर आता माझी गणपतीची मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घेतली मी। आता आपल्याला पाटावरती मध्यभागी अक्षदा ठेवायच्या आहेत गोलाकारामध्ये आणि याच्यावरती आपल्याला गणपतीची मूर्ती ठेवायची। तर हे बघा, गणपतीची मूर्ती ठेवायची इथं आणि आपल्याला पूजा ही पूर्वेकडंच तोंड करून मांडायची। तर आता आपण आधी हळदी कुंकू व्हायचं। त्याच्यानंतर आपल्याला आता हे खारीक खोबरं मांडायचं आहे। हे खारीक खोबरं पण आपण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे। खारीक खोबरं पण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं। खारीक खोबरं स्वच्छ धुवून पुसून घेतले। तर आता आपण इथं पाटावरती मांडू। आता हे खारीक मांडायचं। विड्याचं पान असतं ना, खाईचं पान, त्याच्यावरती मांडलं तरी चालतं, पण आता ते सध्या माझ्याकडं नाही आहे। हे बघा, असं मांडून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याला पण हळदी कुंकू व्हायचं आहे। गणपतीची पूजा करताना तुम्ही गणपती स्तोत्र, गणपतीचं नामस्मरण करत पूजा करायची आहे। बघा, अक्षदा व्हायला तर आपण आता आपल्याला फूल अर्पण करायचं आहे बाप्पाच्या चरणी। तुम्ही असं साईडला पण ठेवू शकता। मूर्ती छोटी असल्यामुळे ते बसणार नाहीत, त्यामुळे साईडला ठेवू आपण। हे बघा, आणि आता आपल्याला दुर्वा व्हायच्या आहेत। इथे मी 11 दुर्वा घेतल्यात। दुर्वा वाहते। दुर्वा वाहून झाल्यात आपल्या। तर आपल्याला आता अक्षदा व्हायच्या आहेत। आता फूल, दुर्वा आणि अक्षदा वाहून झाल्यात आपल्या। तर मी इथं घंटी ठेवली उजव्या साईडला आणि मी इथं रांगोळी काढून घेतली आहे आणि पूजेचं ताट पण तयार आहे माझं। तर आता आपल्याला गणपतीला नैवेद्य ठेवायचा आहे। तर मी इथं साखर ठेवते। जर तुमच्याकडे कोणते फळं असतील तर फळं ठेवू शकता किंवा साखर। संध्याकाळी मोदकाचा नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आणि चंद्रोदय झाला की उपवास सोडायचा। अशी मी संकष्टी चतुर्थीची पूजा करते। जर तुम्हाला आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा। काही चुकलं असेल तर समजून घ्या।